विनोद बाक्ना यांचा भीम महोत्सव समितीशी कोणताही संबंध नाही असा खुलासा संविधान प्रेमींनी पत्रकार परिषद घेऊन केला आहे. नंदुरबार शहरासह जिल्ह्यात 14 एप्रिल रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी केली जाणार आहे. या निमित्ताने स्थापन करण्यात आलेल्या भीम महोत्सव समितीच्या अध्यक्ष पदाला हरकत घेण्यात आली आहे. या समितीचे अध्यक्ष असलेले विनोद बाक्ना यांच्या संविधान प्रेमी आंबेडकर अनुयायांचा काही संबंध नाही असा खुलासा भारिप बहुजन महासंघाचे जिल्हाध्यक्ष अरुण रामराजे यांनी केला आहे. नंदुरबार शहरामध्ये काही एका गटाने एक भीम महोत्सव समिती गठित केलेली आहे आणि त्या समितीचं अध्यक्षपद एका वादग्रस्त व्यक्तीला दिलेलं आहे. त्या व्यक्तीचं नाव आहे विनोद बाक्ना. या व्यक्तीच्या निमित्ताने जी जयंती समिती गठित झालेली आहे त्या समितीच्या मार्फत या बाबासाहेबांचा नावाचा गैरवापर होण्याची शक्यता आहे, होतोय असं आमचं ठाम मत आहे. याचं कारण ही जी व्यक्ती आहे ही अचानकपणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेऊन या दलित समाजाच्या कष्टकरी समाजाच्या लोकांच्या संदर्भामध्ये बुद्धिभेद करण्याचा प्रयत्न करते असा आमचा ठेत आरोप आहे. याचं कारण या व्यक्तींवर याच्यापूर्वी दलितांच्या जमिनी हडप करणं, दलितांच्या कायद्याचा जो कायदा आहे ॲट्रॉसिटी कायदा याच्यान्वये त्याच्यावर गुन्हे दाखल झालेले आहेत, अशा पद्धतीने आपली वादग्रस्त कारकीर्द किंवा आपलं जे व्यक्तिमत्व आहे हे लपवण्यासाठी त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसारख्या महापुरुषांच्या नावाचा वापर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि त्यांना साथ देणारे लोक जे आहेत त्या साथ देणाऱ्या लोकांनी यांना या निमित्ताने मोठं करण्याचा प्रयत्न चालवलेला आहे. आमचा एकच मुद्दा आहे, दलित आदिवासी मांग गारोडी वडर अशा समाजाचे जमीन बळकटण्याचे गुन्हे दाखल झालेले. अशा माणसाच्या 2009 पासून तर आजपर्यंत अशा माणसाच्या वरती गुन्हे दाखल झालेले आणि काही एक उत्सव समिती अशा माणसाला अध्यक्ष स्वयंघोषित करते आणि समाजाला कुठेतरी बदनाम करण्याचा कट कारस्थान करते. तरी आम्ही अशा उत्सव समितीचा निषेध करतो आणि ज्या भी व्यक्तींनी या विनोद बाबना सारख्या हरामखोराला अध्यक्ष केलेलं आहे याचा मी निषेध करतो. नंदुरबार शहरातील एका भीम महोत्सव या जयंती उत्सव समितीच्या अध्यक्षपदी जैन समाजातील विनोद कुमार बाक्ना यांना अध्यक्ष केलेलं आहे. तर आमच्या सर्व बौद्ध समाजातील या अध्यक्ष केलेल्या माणसाचा सर्वच बौद्ध समाजातील लोकांकडून निषेध करण्यात आहे. कारण की कुठेतरी त्यांच्यावरती जे गुन्हे दाखल आहेत ॲट्रॉसिटीसारखे गुन्हे दाखल आहेत तर ते शिथिल व्हावेत याचा प्रयत्न करण्यासाठी सदर कट कारस्थान रचण्यात आलेलं आहे. या सर्व गोष्टीला आम्ही सर्व बौद्ध समाजातील तरुण उत्सव समितीचा अध्यक्ष निषेध करतो.